चला तर ताईंनो, आज मी तुम्हाला ना शिळ्या चपात्यांपासून छान अशी एक रेसिपी दाखवते। साधी सोपी आहे पण मस्त लागते, टेस्टी। मी पण असंच एक रील्स बघत होते तर त्याच्यात असं दिसलं आणि जे काही त्याच्यात घातलेलं तर ते साहित्य पण माझ्याकडे होतं म्हणून बघा ते करायला घेतलं। तर बघा कांदा सगळा असा उभा चिरून घेतलेला आहे। तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे सॉस आणि जो काही आपला म्हणजे ते स्पायसी चटणी असते ना, शेजवान चटणी, ती आणि शिळ्या चपात्या। आता शिळ्या म्हणजे पाख्या सकाळच्या आहेत पण आता 5-6 वाजलेत, मुलांना भूक लागलेली। वेगळं काहीतरी करण्यापेक्षा चला म्हटलं बघितलेलं आणायचे तर म्हटलं ते करून टाकावं, म्हणजे चपात्या पण संपतील आणि टेस्टी एक हे पण होईल। तर मी आता इकडे चपातीला ना पहिल्यांदा टोमॅटो केचप लावलं आणि शेजवान सॉस चटणी जी काही आहे ती लावून घेतली 1 चमचा आणि कांदाच फक्त माझ्याकडे होता तेवढाच मी घातला। जर तुमच्याकडे कोबी, शिमला मिरची, पनीर बिनीर काही जरी असलं ना तरी ह्याच्यात घातलं ना तरी चालेल। तर मी इकडे कांदा पसरून घेतला। आता मी गावासन आल्यापासून बाजार नाही आहे त्याच्यामुळे माझ्याकडे टोमॅटो काहीच नाही आणि फक्त त्याच्यावरती थोडंसं चीज किसलंय। तर चीज ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर काही गरज नाही आणि बटरची सुद्धा काही गरज नाही। तूप असेल ना तर तुपात खरपूस चपाती भाजली ना तरी सुद्धा टेस्टी लागते। पण आता होतं माझ्याकडं, तेजस यायचा होता त्याच्यामुळे मी हे सगळं आणून ठेवलेलं। ते मग ते टाकलं आणि त्याच्यावर थोडंसं ते म्हणजे पिझ्झाला आणलेलं बघा मागं ते मी ॲरेगॅनो आणि चिली फ्लेक्स ते टाकलं आणि असं बघा मधनं एक कट दिला आणि त्याची घडी केली आणि अशा पद्धतीने घडी केली बघा समोशासारखी त्रिकोणी। आणि तो आता पराठा छान भाजून घ्यायचा आहे। आणि जर तुम्ही एक्स्ट्रा भाज्या घालणार असाल तर त्यासुद्धा काही भाजायची गरज नाही। कच्चा कांदाच घातलेला ना तर ते असं चपाती शेकताना बरोबर मऊ असा झाला आणि गोडसर खूप छान लागत होती। खरंच मस्त अशी टेस्ट लागली। आणि मी शिळ्या चपातीचं नेहमी सॉसची साधी चपाती करतेच, म्हणजे तुपात खमंग चपाती जरा कडक करून घ्यायची आणि त्याला सॉस लावून द्यायचा, मग मुलं आवडीनं खातात। पण आज हे सगळं साहित्य होतं म्हटलं चला बघावं आणि त्यात तो व्हिडिओ पण पाहिलेला। मग पोरं मागच लागली की ते बनव आणि चपात्या तर भरपूर पाणी पितात पोरं, त्याच्यामुळे दुपारची जेवत नाहीत आणि 5-6 वाजले की त्यांना चांगल्या दणकून भुका लागतात, मग मागं लागतात काहीतरी बनव। मग चला म्हणलं हे चपातीचा पण उपयोग झाला आणि मस्त असं म्हणजे टेस्टी झालं। तर बऱ्यापैकी घरात आपल्या या गोष्टी आजकाल सगळ्यांच्याच असतात त्याच्यामुळे झटपट असं होऊन जातं। आणि मुलांना, लहान मुलांना चीज वगैरे दिलेलं चांगलं असतं। ज्या मुलांच्या शरीरात कॅल्शियम कमी आहे ना त्यांना चीज डॉक्टर सांगतात देत जावा, बटर चीज अशा गोष्टी हे करायच्या। तर आता बघा पटापट सगळे चपाती नाही म्हटलं तर 2-3 चपात्या ताईंनो खाल्ल्या। 7 ते 8 चपात्या शिल्लक होत्या तर तेवढ्या सगळ्या चपात्या बघा आता संपलेल्या आहेत आणि मस्त टेस्टी झालेलं। आणि मुलांचं तर असतंच वरनं पण चीज पाहिजेलच असतं। तर असं कसं म्हणजे आम्ही घरात आणतो तेवढंच लिमिटमध्ये खाल्लं जातं आमचं पण। चीज बटर असं काय इतकं बाहेरचं मागवून किंवा बाहेर जाऊन खाल्लं जातच नाही, घरात थोडंफार असं खातो। आणि आता बघा खूप महिन्यांनी खूप दिवसांनी तिघंजण बहिणी भावंडाशी बसून खातेत, नाही तर ना तेजस गेल्यापासून बघितलं तुम्ही की ह्या दोघी असतात। पण पहिलं ज्या जुन्या ताई त्यांना माहीत आहे, मी वर स्वयंपाक करायला लागली की खाली तिन्ही पोरं जेवायला, म्हणजे मी सगळा स्वयंपाक करून घेते आणि तिन्ही मुलांना मग खाली बसवते आणि बसले की लगेच चपात्या लाटत ते बरोबर जेवतात आणि गरम गरम चपाती वाढली की पोटभर ते खातात। त्याच्यामुळे ना बरं पडतं म्हणून मी तिघांना नेहमी, मला सवय आहे की मी चपात्या लाटताना त्यांना इथं जेवायला बसवते आणि एकदम छान पोटभरीचा नाश्ता झाला। अजून ह्याच्यात भाज्या असत्या तरी पण झालं असतं, पण कधी कधी मुलं भाज्या जास्त टाकल्या की खात नाहीत। मग तो जो मी कांदा तेवढाच घातला ना तेवढाच बघा पुरेसा झाला आणि छान असं झालं। आणि इथं अनुष्काचं खाणं कमी आणि टाईमपास जास्त असतो, असंच करायचं आहे तसंच करायचं आहे। आणि तो एक कट दिलेला तुम्ही चपातीला बघितला का, एकच रेष अशी ओढायची आणि ते असं दुमडत जायचं, काहीतरी क्रिएटिव्हिटी मुलांसाठी मग असं बरं पडतं। आणि सेम याची टेस्ट ताईंनो पिझ्झासारखी लागत होती, बटरमध्ये भाजल्यामुळे ती खरपूस अशी चपाती झालेली, मग ते छान असं लागत होतं। सगळं संपलं आणि शेवटची एक चपाती मी मला राखून ठेवली, मागत होती म्हटलं आता मला पण राहू दे बघू टेस्ट झाले का। तर टेस्ट म्हणजे वासच असा सुटलेला, आता बटर चीज म्हणलं की वास सुटतोच। मग एक जी शेवटची चपाती राहिली ती मला घेतली आणि आता जेवढा काही पसारा बघा काढलाय तेवढा पटापट ठेवते, का तर ह्यांचं खास तोपर्यंत आणि सगळं आवरेपर्यंत 5:45चं टायमिंग होत आलेलं का 5:30चं नाही, बहुतेक 4:30ला मी करायला घेतलेलं, 5:30चं टायमिंग होत असेल, एवढा अंधार नाही झालेला। पण सगळं म्हटलं आवरावं, मग परत संध्याकाळचा स्वयंपाक आहे, सगळं मागं असतंच। मग पटापट सगळं ठेवून दिलं, थोडीफार भांडी पडलेली, चहा वगैरे ते
तर ते खायचं होतं. तर तेजस पण खुश झाला. काही नसती जास्त मुलांची माझ्या डिमांड, पण एवढंसं जरी दिलं करून वरचेवर तरी बघा ते खुश होतात. तर आता बघा तुम्हाला आतून दाखवते. चीज सगळं मेल्ट झाले आणि ना चपाती अशी एकमेकाला छान दाबून अशी चिटकलेली होती. तर अशा पद्धतीने बघा पिझ्झाच खाल्ल्यासारखं मुलांना टेस्ट लागली. मस्त असं झालं. टोमॅटो वगैरे घातला असता तरी अजून छान लागलं असतं, पण चला कांद्याने पण छान लागत होतं. तर आता किचन ओटा बघा सगळा मी आवरला आणि दुपारची जी भांडी घासलेली होती ती सगळी म्हटलं आधी तिला तू मांडून घे, आणि सगळी भांडी तिनं मांडली. मी भांडी घासायला घेतली आणि अनुष्का म्हटली की मी फरशी पुसते, का तर हॉलमध्ये काय काय म्हणजे संध्याकाळचं टाईम आहे हे 5-5:30चं टायमिंग. तर दुपारी लिंबू सरबत केलेला, कलिंगड कापलेलं, इतकं आता सुट्टे आहेत ना. म्हणजे आधी त्या अनुष्काला सकाळची शाळा आहे, दुपारी त्या 1 वाजता येतात घरी. इतका दिवसभर धिंगाणा असतो ना घरात, काय बोलायचं काम नाही. इतके पेले घासून घासून तर मला वैताग आलाय आता एवढ्यात. इतके पेले दिवसभर पाडतात का नाही, बाटल्या कुठं काय कुठं. आणि मग नंतर मी जरा वेळानं आता त्यांना सवय, आणि दरवेळेसची माझी सुट्टी म्हटलं की मुलांना मी ती सवयच लावली. खेळायचं पण, मम्मीला मदत पण करायची, खायचं प्यायचं पण, आणि करू पण लागायचं असं मी त्यांना सांगितलं. तर आधी तिनं सगळी तिकडे भांडी मांडली आणि अनुष्कानंच सगळा राडा केलेला. तिनंच लिंबू सरबत दुपारी बनवलेला, त्याच्यामुळे त्याचं सगळं चिकट झालेलं आणि कलिंगड पण चिरलेलं, म्हणून ते सगळं चिकट. मग तिला म्हटलं तू फरशी पुस जा. पुसतेत पोरं, पुसून द्यायची, चुकू दे चुकलं तरी काय नाही होत, करून द्यायचं, करायला लावायचं. आता ह्या सुट्टीत तुम्ही पण, ही मुलं असली ना तर सारखं मोबाईलच्या पुढं आणि त्या टी व्हीच्या पुढं बिलकुल. माझं तर डोकंच फिरतं. पोरं कधी अशी लय वेळ जर चुकून बस, एक तर माझ्या मुलांना सवयच नाही आहे तसं बसायची, पण जर बसली ना तर माझं डोकं इतकं उठतं. मग त्यांना लगेच समजतं एका पॉईंटला की आता मम्मी चिडल्यान काय खरं नाही. पोरं चटकन टी व्ही बंद करतात आणि बाहेर जातात, आणि मोबाईल टॅब, मोबाईल तर काय नसतोच, टॅब आहे, पण त्यांना एकदाच ताकीद आहे की टॅब अभ्यासासाठी आहे. त्याच्यामुळं पोरं सतत माझी फिरत खात असते. त्याच्यामुळं असे जे चीजचे, बटरचे, हेवी पदार्थ, मैद्याचे जरी त्यांना घातले ना खायला, तर ते त्यांच्या कुठं जिरतात ते त्यांनाच माहिती. म्हणजे इतकं त्यांचं बाहेर फिरणं असतं. त्याच्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्टीत बघा तुम्ही सुद्धा हा प्रयोग करा. खायला प्यायला करायचं पण, घालायचं, करायला पण लावायचं, पुढं पण घ्यायची आपली पोरं आणि शिकवायचं पण त्यांना. त्यातूनच ती शिकतात, त्यांना ते मॅनर्स तेवढे मग समजतात, काय गोष्टी बेसिक मुलांना समजतात आणि त्यांचाही वेळ जातो, आपलाही जातो उन्हाळ्यात. चला तर आता ना ते सगळं झालं आणि ताईनो हा आहे 2 दिवसाची क्लिप, म्हणजे दुसऱ्या दिवशीची. ही आहे कालची क्लिप शुक्रवारची, आणि आधीची जी तुम्ही पाहिलं ना चपाती, ती बहुतेक 2 ते 3 दिवसापूर्वीची आहे, पण ती टाकायची राहिलेली आणि आज व्हिडिओ पण नव्हता. तर चला म्हणलं, तर आज फ्रीज क्लिनिंग करायचं होतं, का तर उद्या आहे शनिवार, आणि शनिवारी म्हणजे आता बाजार असतो. बाजार म्हटलं की बघा भाजीपाला आता उद्या येणार, आणि मागच्या रविवारी मी गावावरनं आले, त्यामुळं आठवडाभर काहीसुद्धा फ्रीजमध्ये नव्हतं. आहे असा आठवडा मी कसा काढला तो मलाच माहिती, म्हणजे वरचेवर. आणि मागच्या आठवड्यात कसं स्वामी प्रकट दिन होता, परत पाडवा होता, खूप जास्त काय काय होतं, त्याच्यामुळे नॉनव्हेज तर झालंच नाही. मग मी कसं तरी कडधान्यांवरती ते सगळं काढलं आणि आज मात्र म्हटलं फ्रीज करूया. तर पहिल्यांदाच असा माझा फ्रीज ताईनो खराब झालेला आहे, म्हणजे खरंच सगळीकडे खराब झालेला आहे. आणि मी गावाला गेल्यानंतर फ्रीजचा एक पार्ट बघा, मी तेच आता चेक करते, तर फ्रीजचा एक तुकडा तिथला पडलेला आहे. आता संध्याकाळी मिस्टरांना आल्यावर विचारलं पाहिजे कुणी केलं ते, एक तर म्हणजे सासूबाईंकडून तरी ते निघलं असणार आहे, नाही तर त्यांच्याकडून तरी. तर सगळंच म्हणलं आता सिंकमध्ये थोडी दुपारची जेवलेली भांडी अजून घासायची होती, तर म्हटलं बाथरूममध्ये घ्यावं आणि हे स्वच्छ घासावं. आणि सिंकमध्ये कधी कधी सटकतं पण, त्याच्यापेक्षा मग असं बाथरूममध्ये निवांत आणि दिसतं पण व्यवस्थित. मग ते पांढरं सगळं असं कात्याने घासून वगैरे ना, आणि स्क्रब वापरलाय, मऊ स्क्रब असतो ना तो वापरलाय, नाही तर काचेवरती लगेच स्क्रॅच पडतात बघा. त्याच्यामुळे जपून, आणि हे तर काम सगळ्यात महत्त्वाचं जपून, का तर फ्रीज हे एक असा गोष्ट आहे ना की जी एकदा काही झाली की मग त्याचे पार्ट मिळत नाहीत. का तर माझ्या जुन्या फ्रीजचं तसंच होतं, सगळं त्या फ्रीजचं चांगलं होतं, पण माझ्याकडं ना पार्ट तुटलेले. मग तेव्हा मुलं लहान होती माझी, सगळं गडबड गोंधळ असायचा, एकटीच्या मागं सगळं असायचं. मग ती असं धांदल गडबडीत सगळं करायला जायची, मग ते तुटायच्या वस्तू. पहिल्या काय एवढ्या माझ्याकडं वस्तू तुटायच्या नव्हत्या, पण जरी खराब झाली तरी मिस्टरांनी मला असं कधीच, माझ्या नवऱ्यानं नाही म्हटलं नाही की लगेच, म्हणजे थोडे का दिवस आहे ना बदलून काही गोष्टी मला दिल्या त्यांनी. मग आता फ्रीज तेवढा मी जपून वापरते अगदी, म्हणजे मुलांना सुद्धा सारखी ताकीद असते की हात लावायचा नाही, मी सुद्धा त्याला जपून हे करते. तर फ्रीज पुसायच्या आधीच मी सगळ्या त्या काचा कप्पे सगळं घासलं
आणि आता ती बाथरूमच्या साईडलाच निथळायला ठेवलं आहे. ते सगळ्यात रिस्की काम आहे, त्याच्यामुळं ना थोडंसं ती मी हळूवार ही केलं. नाहीतर आदिती अनुष्का पण इकडं तिकडं असतात आणि आदिती अनुष्काची एक्झाम चाललेली आहे, तर पुढं मागं सारखी मी अशा अभ्यासाला पोरांना बसवत असते आजूबाजूला, करा करा म्हणून. आता थोडंसं काय झालं, नेमकं आम्ही त्यांच्या परीक्षेच्या टायमाला तोंडावरती गावाला गेलो, मग त्यांचं बरंच हे झालं. जरा पेपर आता अवघड गेलेले आहेत, म्हणजे आज दोघींनाही गेलेले आहेत अवघड. 1-2 प्रश्न राहिले असं तसं सांगत येते. तर आता म्हटलं चला आपणच गावाला गेलो, त्यांचं रिव्हिजनच झालं नाही त्याच्यामुळे. तर सगळा फ्रीज ताईंनो आता मी ना आतनं मऊ जो स्क्रब असतो ना त्याने घासला. आणि हा ना मऊसूद अगदी कॉटनचा हा स्टोल आहे बघा, तो घेतलेला आहे, जेणेकरून ना ओला करून घेतला की पटापट पुसतो. आणि जेव्हा सुळसुळीत कापड फ्रीज पुसायला घेतो की बघा त्या कपड्याचंच सगळं फ्रीजला पांढऱ्या ह्याच्यावर दिसतं. त्याच्यामुळे असं कॉटनचं कापड घ्यायचं आणि दाबून बघा रबर वगैरे मी पुसून घेतला आणि स्वच्छ असा फ्रीज झाला. खूप पहिल्यांदाच असं झालं की फ्रीज आणल्यापासून ना असा एवढा खराब झाला आहे, म्हणजे कलिंगडचा तो डाग पडलेले आणि बराच सगळा पसारा इकडचा तिकडं. आणि स्वच्छ आता या टाईपनं ना, म्हणजे ह्या कपड्यानं मी 3 ते 4 वेळा असा पुसून घेतला. साबणाचं सगळं राहतं ना, त्याच्यामुळे ओलं कापड करत करत पिळून घेऊन पाणी घेऊन मग अशा पद्धतीने क्लीन केला. वरचेवर ह्या गोष्टी इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे पुसत राहिलं की त्या स्वच्छ दिसतात आणि आपल्याला पण डोळ्याला बरं वाटतं. आणि सगळ्यात माझं आवडतं काम कोणतं असेल ना, तर ते फ्रीज पुसणं आणि फ्रीज ऑर्गनाईज करणं. म्हणजे सारखं मला असं वाटत असतं, आपण एखाद्या ह्याच्यात बघतो ना की व्हिडिओमध्ये वगैरे की असं फ्रीज सगळा ऑर्गनाईज केलेला असतो भरण्यानी. मला सारखं तसं वाटतं की आपला पण फ्रीज तसा ऑर्गनाईज करावा. मग माझं आवडतं काम आहे ते फ्रीज असं ऑर्गनाईज करायचा, म्हणून मी तो फ्रीज सारखा क्लीन ठेवते. आता बाहेरचं पण बघा, हात लागून पिठाचे इतकं खराब झालं ना फ्रीजचं सगळं. मग ते सुद्धा असं साबण लावून सगळा ना भांड्याचा साबण लावला आणि ते पण बाहेरचं पुसून घासून घेतलं. आणि वरचा कप्पा काय एवढा युजफुल नाही आहे, तरी पण आता पावसाळा सॉरी उन्हाळा आहे त्याच्यामुळे ना तो थोडा यूज होतोय. बाटल्या वगैरे मुलं काढतात, परत काय आईस्क्रीम असते सारखं ते असतं, त्याच्यामुळे ते पण वरचं फक्त पुसून घेतलं, एवढं काय खराब नव्हतं. आणि आता बघा कप्पे काय मी बाहेर वगैरे कधी सुकत घालत नाही, पोरांचा काय भरोसा नाही. सारखी पोरं गॅलरीतनं पळत असतात, इकडं तिकडं माझी असतात, जावेचे असतात, कधी कुणाचा धक्का लागेल म्हणून मी काय करते, वाळू ते कप्पे लगेचच फ्रीजला लावून देते. वाटल्यास ते पुन्हा कोरड्या कपड्याने मी पुसून घेते, पण ती रिस्क मात्र मी घेत नाही कुठं सुकत घालायचे कप्पे. तर आता बघा निथळलेलं पाणी, त्याच्यामुळे सगळे कप्पे लावले आणि शेवटी आता बघा फ्रीज क्लीन चकाचक झालेला आहे मस्त असा. आणि आता जरा बरं वाटलं, एवढा फ्रीज ही झाला. आणि उद्या आता भरपूर भाज्या आणणार आणि सगळ्या भाज्या भरून मग फ्रीज उद्या मस्त असा ठेवणार. तर भाजी एक सुद्धा नव्हतीच, तुम्ही बघू शकताय. अगदी एक टोमॅटोच शिल्लक राहिलं आहे. आणि बाकीचं काय आपला शाईचा डबा मी फ्रीजमध्ये ठेवते आणि हे सगळे सॉसेस जे असतात ना ते पण फ्रीजमध्ये ठेवते. बाकी जे पाकिटातले मसाले असतात ना ताईंनो, ते मी कधीच फ्रीजमध्ये ठेवत नाही. पाकिटातले मसाले फ्रीजमध्ये ठेवलं ना तर ते आतून जे पावडर असते ना मसाल्यांची ती मऊ पडते, त्याच्यात मॉइश्चरायझर जमा होतं आणि ती मऊ होती, अशी फडफडीत राहत नाही आणि त्याची टेस्ट निघून जाते. त्याच्यामुळे मी एक डबाच वेगळा केलेला आहे. बघा सगळी अंडी आम्ही गावाला गेल्यामुळं ना शिल्लक राहिली आणि ती पण आता म्हणजे ट्रेस ठेवलेलं, ते अडचण आता उद्या होणार बाजारचं भाज्यांची. मग ते ट्रे काढले आणि सगळी अंडी आता इथे रचून ठेवलेल्या, आता संपतील बघा. मागचा आठवडा कसा सगळाच ह्याच्यात गेला, पाडवा आला, सण आला, त्याच्यामुळे नॉनव्हेज खाणं अजिबात मागच्या आठवड्यात काहीच झालं नाही. अगदी अंडंसुद्धा शिजलं नव्हतं घरात, त्याच्यामुळे एवढी शिल्लक राहिली. आता या आठवड्यात संपून जातील. तेवढी अंडी 2-2 खाल्ली तरी संपतात सगळ्यांनी. तर आता शाईचा डबा ठेवला आणि बाकी सगळं ठेवलं. आणि बाहेरून सुद्धा फ्रीज बघा चकचकीत. आता जरा बरं वाटतंय असा फ्रीज बघितला की, खूप दिवस त्याला हे झालेलं. तर चला ताईंनो, व्हिडिओचा मी करते इथंच एंड. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की एक लाईक जरूर करा. नवीन ताईंनी सबस्क्राईब